अभी रूम में जब के तू मेरा मेरा। जय शिवराय भावांनो, मी तुम्हाला आज सांगणार आहे आत्ता जे व्हिडिओ तुम्ही स्क्रीनवर बघितला ते कशा प्रकारे बनवायचा। त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण बघावा लागेल आणि व्हिडिओमध्ये जे काही मटेरियल लागलेलं आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलीच आहे, तिथून जाऊन डाउनलोड करू शकता। आणि तिथं काही प्रॉब्लेम येत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथून तुम्ही सर्व मटेरियल इझी डाउनलोड करू शकता। तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया। काइनमास्टर मध्ये आल्याच्यानंतर प्लस वाल्या आयकॉनवर क्लिक करायचं, 1.1 च्या रेशोवर क्लिक करून ओके करून घ्यायचं। त्यानंतर तुम्हाला इमेजवर क्लिक करायचं आणि इथून काळा बॅकग्राऊंड ॲड करून घ्यायचा आणि याची लेंथ 13 सेकंदापर्यंत ठेवून घ्या तुम्ही। आणि त्यानंतर काय करायचं, तुम्हाला लेअरवर क्लिक करून तुमचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे। तर मी फोटो ॲड करून घेतो आणि याला फुल स्क्रीन करून घ्यायचं। फुल स्क्रीन झाल्यानंतर याची पण फोटोची पण लेंथ तुम्हाला वाढवून घ्यायची आहे तुमच्या। त्यानंतर परत स्टार्टिंगला यायचं, लेअरवर क्लिक करायचं, मीडियावर क्लिक करायचं आणि तुमच्याकडे जर तुमच्या चॅनलचा लोगो असेल तर ॲड करून घ्या, बारीक करून घ्यायचं आणि इकडं साईडला असं ठेवून टाका साईडला आणि याची पण लेंथ फुल करून घ्या। त्यानंतर काय करायचं, तुम्हाला परत स्टार्टिंगला यायचं आणि मी एका PNG ची लिंक दिलेली आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये, आधी तर ते जाऊन डाउनलोड करून घ्या। त्यानंतर ते PNG तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहे आणि हिला थोडं असं मोठं करायचं आणि इथं बरोबर सेट करून घ्यायचं आणि याची पण लेंथ फुल करून घ्यायची। त्यानंतर परत स्टार्टिंगला यायचं, स्टार्टिंगला आल्यानंतर तुम्हाला तुमच्या फोटोवर क्लिक करायचं आणि याला ओव्हरले ॲनिमेशन दिसत असेल याच्यावर क्लिक करूवर ओके करून घ्यायचं। त्यानंतर राईट करून घ्यायचं आणि परत लेअरवर क्लिक करायचं। मी तुम्हाला एका इफेक्टची लिंक दिलेली आहे, ती आधी डाउनलोड करून घ्या। त्यानंतर तिला ॲड करून घ्यायचं आहे आणि हिला फुल स्क्रीन करून घ्यायचं। फुल स्क्रीन झाल्यानंतर परत त्याच्यावर क्लिक करायचं आणि बिल्डिंगमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचं आहे। स्क्रीन झाल्यानंतर काय करायचं, तुम्हाला परत लेअरवर क्लिक करायचं आणि मी एका बॉर्डरची लिंक दिलेली आहे, ते बॉर्डर पण ॲड करून घ्यायचं आणि याला पण फुल स्क्रीन करून घ्यायचं आणि या दोन्हीची पण लेंथ फुल करून घ्यायची आहे। त्यानंतर काय करायचं, तुम्हाला आता सॉन्ग ॲड करून घ्यायचं आहे। ते करण्यासाठी ॲडवर क्लिक करायचं आणि मी सॉन्गची पण लिंक दिलेली आहे, ती जाऊन डाउनलोड करून घ्या। ॲड झाल्यानंतर आता काय करायचं आहे, तुम्हाला हिवाली जे मी तुम्हाला सांगितलं होतं याला थोडं खाली घेऊया आपण आणि याला अजून थोडं छोटं करून घेऊया असं आणि याला इथं ठेवायचं। आता काय करायचं, तुम्हाला जे आपला लोगो आहे त्याच्यावर क्लिक करायचं आणि या चाबीचं ऑप्शन दिसत असेल तुम्हाला, या चाबीच्या ऑप्शनवर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर याला थोडं असं इथपर्यंत घ्यायचं आणि आपल्या लोगोला असं इथं घ्यायचं। नंतर त्यानंतर परत थोडं असं पुढे घ्यायचं, सरकवायचं आणि आपल्या लोगोला या साईडला सरकून घ्यायचं, परत पुढे घ्यायचं आणि इथून लोगोला इकडे घ्यायचं। त्यानंतर परत इथे घ्यायचं लास्टला आणि आपल्या जागेवर आणून ठेवायचं। त्यानंतर तुम्हाला हे थोडं अलग वाटत असेल तर याला असं या PNGला थोडं सरकून पण घेऊ शकता, असं बरोबर सेट करून घ्या PNGला। त्यानंतर पाहू शकता तुमचा हा व्हिडिओ बनून तयार असेल तर चला मी एकदा तुम्हाला प्ले करून दाखवतो। आता व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला यावाल्या ऑप्शनवर क्लिक करायचं शेअरच्या
शेअरच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दिसत असेल फुल HD तर तुम्हाला ज्या पण क्वालिटीमध्ये पाहिजे त्या क्वालिटीत ठेवायचं इथून असं आणि इथून सेव्ह करून घ्यायचं. त्यानंतर तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट होऊन जाईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा. तर चला मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.